या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। कुडाळ कचरा डेपोचा वाद पेटणार, यंदा देवगड हापूसच्या उत्पादनात घट होणार आणि रवींद्र चव्हाणांविरुद्ध केसरकर राणे एकत्र, बबन साळगावकर यांचा दावा। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर। आता बंगलो खरेदी करा, तोही फ्लॅटच्या दरात। कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर उमरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, 24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण। आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर। आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा। अधिक माहितीसाठी संपर्क साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 9420 73 94 18 आणि 8605 74 10 30। मालवणातील काही महिलांनी मालवणातीलच 2 महिलांविरोधात सावकारी व्याजाच्या वसुलीबाबतच्या तक्रारी पोलीस ठाण्यात दिल्या। मात्र त्यावर अद्यापही पोलीस प्रशासनाकडून संबंधितांवर गुन्हा दाखल झालेला नाही। याबाबत पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांची भेट घेत योग्य ती कार्यवाही करण्यात यावी, अन्यथा आम्हाला आंदोलनात्मक भूमिका घ्यावी लागेल असा इशारा पोलीस प्रशासनास दिला असल्याची माहिती महाराष्ट्र लोकाधिकार समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रसाद करंदीकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे। त्यांची भेट घेतली, आम्ही सगळे सहकारी होतो, त्यांचे सगळ्याच ओळखीचे ते राजेश माने आणि पोलीस निरीक्षकांची भेट घेतली आणि मालवणमध्ये खाजगी सावकारीचे कितीतरी अनेक तक्रारी होत्या ज्या संघटनेतल्या आल्या होत्या आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांची आज भेट घेतली। काय केलं गेलं, इथे 30% खाजगी सावकारीने छोटे रकमा ज्यांना अशिक्षित लोकांना वाटल्या जात आहे, त्याच्यामध्ये प्रामुख्याने जे काही लोक होते त्यांच्या विरोधात त्या तक्रारी आल्या होत्या आणि त्या तक्रारींच्या अनुषंगाने पोलिसांकडनं फारशी काहीही कारवाई त्यांच्याकडनं झाली नाही। आज आमचं म्हणणं असं आहे की पोलीस निरीक्षकांनी सकारात्मक भूमिका दाखवली, पण याच्या अगोदरची जर पार्श्वभूमी बघितली तर ज्यांच्याकडे ह्या तक्रारी गेल्या होत्या त्यांनी बाहेरच्या बाहेर मिटवण्याचं कामं केलं। बाहेरच्या बाहेर मिटवली याचा अर्थ तक्रारींचं तथ्य होती, कारण ह्यानंतर तुमचे आमचे संबंध राहिले नाहीत असा कागद तयार केला गेला आणि पोलीस स्टेशनला असलेल्या तक्रारी मागे घेतल्या गेल्या। याचा अर्थ तक्रारदारांकडे तक्रारींमध्ये तथ्य होतं, ते ज्यावेळेला पोलिसांच्या लक्षात आलं त्यावेळेला सावकारी कायद्याखाली कारवाई होणं अपेक्षित होतं, पण हे धाडस काहीही आपल्या पोलिसांकडून वरिष्ठांना म्हणजे पोलीस निरीक्षकांच्यापर्यंत गेलेलं नव्हतं। आज आम्ही भेटून त्यांना निदर्शनाला आणून दिलं। इथल्या सावकारांनी या लोकांना एवढा त्रास देण्याचं काम केलं की घरातली गाडी, TV, फ्रीज, इव्हन गॅस सिलेंडर पण उचलून नेण्याचं काम केलं आहे। म्हणजे एवढे निर्दयी असलेले सावकार आहेत आणि ह्या सावकारांची मोडस ऑपरेंडी जर बघितली तर फार डेंजर आहे। एखाद्याला चेक द्यायचा, बँकेत न्यायचं, चेक त्याच्या नावाने दिलेला असतो त्याची कॅश स्वतःच्या हात ताब्यात घ्यायची आणि त्याचे पुरावे तयार करायचे आणि मग त्या पुरावे तयार केलेले त्या चेकच्या आधारावरनं ह्या लोकांना फसवून नोटरी करून घ्यायची। अशा अनेक तक्रारी त्या पोलीस स्टेशनला आहेत आणि अज्ञानीपणामुळे आणि गरजेपोटी हे लोक या सावकारांच्या दारात जात आहेत आणि अशा 30% म्हणजे त्याला काही बेसच नाही अशा चुकीच्या पद्धतीचं हे कर्ज घेत आहे। गरजेला घेतलेल्या आता सावकारी प्रतिबंधक कायदा आपल्याकडे आहे, चुकीच्या पद्धतीने चालवलेली ही सावकारी ज्यांच्याकडे लायसन आहे का नाही त्याची शहानिशा पोलिसांच्या मार्फत केली गेली नाही किंवा त्यांच्यावरती सावकारी प्रतिबंधक कायद्याखाली तक्रार दाखल करून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याचं काम अद्यापपर्यंत झालेलं नाही आणि त्यामुळे त्यांचं माजुरी वाढलेली आहे सावकारांची। आता त्याला कुठेतरी कंट्रोल बसला पाहिजे, त्यांच्यावरती अंकुश ठेवण्यासाठी आम्ही संघटनेच्या वतीने आज पोलिसांना निवेदन दिलेलं आहे की ह्याच्यावरती लवकरात लवकर कारवाई जर झाली नाही या सावकारांवरती तर निवेदनात नमूद केल्याप्रमाणे आम्ही संघटनेच्या माध्यमातून लोकशाही मार्गाने जी काही आम्हाला घटनात्मक अधिकार दिले
त्या अधिकारात यापूर्वी आंदोलनं केलेली आहे. त्यानंतर आम्हाला मालवण पोलिसांच्या विरोधात आंदोलन करावं लागेल आणि तेवढी तयारी आम्ही मनाची आणि सगळ्या बाजूने ठेवली. साधारणपणे त्यांचं म्हणणं तक्रारदारांचं की हे लॉकडाऊन पूर्वी काळापासून हे सगळं चालू आहे, म्हणजे गेल्या 4-5 वर्षापासून हे सगळे प्रकार चालू आहे. ते म्हणतात आता पोलीस निरीक्षक कधी बदलले, आता तरी तरीपासूनच्या तक्रारी आहेत आणि आत्ताची घटना गुन्हा दाखल करण्याची ह्या पोलीस निरीक्षकांच्या कालावधीतली सांगतो, कारण हे गेल्या 15-20 दिवसात महिन्याभरातच सगळा खेळ. 5 तारखेची आय थिंक NC आहे, काही NC केले आहेत, काही गुन्हा दाखल पण केला आहे. त्या सावकारांनी सांगितलं की माझं सोनं गेलं चोरीला, म्हणून जो कर्जदार तक्रारदार आहे त्याच्यावरती कारवाई केलेली ते ह्या आता कार्यकाला. त्याच्यावर त्यांनी तुम्हाला काय उत्तर तर त्यांनी सांगितलं की मी त्याची चौकशी करतो आणि तथ्य नसेल तर मी ती काढून टाकण्यासाठी कायदेशीर जी काही गोष्ट आहे ती मी सगळ्या करेन. तेव्हा कोर्टात जाऊन पुढच्या प्रक्रिया करायला लागणार नाही. जर तथ्य नसेल तर मी स्वतः चौकशी करून त्याची दखल घेऊन करतो असं त्यांनी सकाळी सांगितलं. आणि ठीक आहे म्हणून आज आम्ही पहिलं निवेदन दिलं आहे. त्यांच्या सगळ्या गोष्टी सत्य परिस्थिती त्यांच्या निदर्शनाला आणून दिल्यानंतर सुद्धा त्यांच्यावरती कारवाई जर कोणत्या पद्धतीची झाली नाही आणि सावकारांना पूरक वागणूक जर ह्यानंतरही मिळत राहिली तर आम्हाला आंदोलनाशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण चाललेल्या गोष्टी तुमच्या माध्यमातून एकतर सगळीकडे पोचल्या पाहिजे आणि दुसरं इथल्याही जनतेला कळलं पाहिजे ना, शासनाच्या प्रशासनाच्या पटलावर आणायला लागेल आम्हाला लोकशाही मार्गातून. अशी एक घटना घडली की पहिली तक्रार दिल्यानंतर तक्रारदाराने सावकारांच्या विरोधात तक्रार दिल्यानंतर उलटं सावकाराची सोनं चोरी झालेल्याची खोटी तक्रार घेऊन गुन्हा दाखल करण्याचं चुकीचं काम केलेलं आहे. त्याच्यावरती शहानिशा कोणत्याही पद्धतीची केली नाही, हे दुर्दैव आहे. म्हणजे एवढ्या टोकाला जाऊन सावकारांची बाजू घेतली जाते का काय अशी शंका तयार होण्याची किंवा शंका तयार होणारी घटना ती वस्तुस्थिती आज मालवणमध्ये आहे. म्हणजे सर्वसामान्य लोकांचं संरक्षण करणं आणि कायद्याने त्यांना जी काही सक्षम बाजू त्यांची आहे ती लावून धरून सावकारांवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. तो न होता सावकारांनी दिलेली खोटी तक्रार दाखल करून त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला हे फार चुकीच्या पद्धतीने आणि सावकारांना पूरक वागणूक आहे का काय अशी शंका तयार झाली आणि हीही गोष्ट आम्ही पोलीस निरीक्षकांच्या निदर्शनाला आणून दिली आणि त्यांनी कबूल केलं आहे की मी त्याची चौकशी करतो. तथ्य नसेल तर आम्ही तक्रार ज्या काही कायदेशीर प्रक्रियेप्रमाणे आम्ही ती सीसमरी करून काढून टाकण्यासाठी जे काय प्रोसिजर ती करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची झालेली भेट ही कदाचित पालकमंत्री म्हणून काम करत असणाऱ्या रवींद्र चव्हाण यांच्या विरोधातील भेट असू शकते. दोन्ही विरोधक एकत्र येत आहेत, ते पालकमंत्र्यांच्या विरोधात एक आहेत असं मत सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी व्यक्त केलंय. कोकण 7 लाईव्हचे सल्लागार संपादक किशोर नाईक यांनी घेतलेल्या टू द पॉइंट या विशेष मुलाखतीत पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्याविषयीचा प्रश्न माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांना विचारला असता शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यात झालेल्या भेटीवरून त्यांनी हे विधान केलंय. काल तुम्ही बघितलं असाल की रवींद्र चव्हाण हे एक अत्यंत चांगल्या पद्धतीनं ह्या जिल्ह्याच्या विकासासाठी काम करत आहेत. मी त्यांना ज्यावेळी भेटलो त्यावेळी 3 आमदारांच्या याद्या होत्या. एक नितेश राणे, वैभव नाईक आणि सावंतवाडीचे दीपक केसरकर. त्यांनी वैभव नाईक त्यांनी म्हणाले की वैभव नाईकची यादी आली माझ्याकडे विकासात्मक, मी मंजूर केली सगळी ती, पण ह्या दोन्ही आमदारांची यादी आली नाही होती. या दोन्ही आमदारांची यादी त्या ठिकाणी आली नव्हती. बट ते सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करत आहेत आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण परवा झालेली जी आपण कणकवलीमध्ये जे दीपक केसरकर आणि नारायण राणे जी भेट ही कदाचित जे पालकमंत्री म्हणून काम करतायत त्यांच्या विरोधातील भेट असू शकते. म्हणजे तुम्हाला वाटतं की त्यांच्या विरोधात म्हणजे दोन्ही हे विरोधक एकत्र येत आहेत, ते पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांच्या विरोधात मध्ये एकत्र येतात असं माझं मत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी.
देवगड हापूस आंबा कलमांना मोहोर येण्याच्या वेळेलाच म्हणजेच नोव्हेंबर अखेरीस आणि डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये 70% आंबा कलमांना पालवी आली आहे. गेल्या 4 ते 5 वर्षांमध्ये मोहोर येण्याच्या वेळेलाच आंबा कलमांना बहारदार अशी पालवी येते. त्यामुळे हापूस आंब्यांचा मोसम 1 महिना उशिरा येऊन उत्पादनात घट होते. चैत्र महिन्यात येणारी पालवी नोव्हेंबर महिन्यातच काय येते याचं संशोधन होणं गरजेचं असल्याचं आंबा बागायतदारांचं म्हणणं आहे. पाहूया. देवगडमध्ये गेल्या 4 ते 5 वर्षांचा इतिहास पाहता नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यामध्ये आंबा कलमांना पहिल्या टप्प्यातील मोहोर येण्याच्या वेळेलाच 70 ते 80% पालवी येते. यावर्षी 70% आंबा कलमांना बहारदार अशी पालवी फुटलेली आहे. चैत्र महिन्यामध्ये गेल्या काही वर्षांपासून आंबा कलमांना पालवी येत नसल्यामुळे नोव्हेंबर महिन्यात ही पालवी येते. आंबा कलमांना चैत्र महिन्यामध्ये पालवी येण्याचं संतुलन बिघडल्यामुळेच मोहोर येण्याच्या वेळेला पालवी येते. याचा परिणाम आंब्याच्या उत्पादनावर होतोय. आपण आहोत आता आंबा कलम बागेमध्ये. आता या ठिकाणी जी आहे ती आपल्याला दिसत आहे कशा प्रकारे जी आहे ती पालवी फुटत आहे. हा डिसेंबर महिना आहे. डिसेंबर महिन्याच्या स्टार्टिंगलाच ही आपल्याला पालवी दिसत आहे. कलमांना कशा प्रकारे ही पालवी फुटलेली दिसत आहे. आता आपल्यासोबत येथील शिक्षक तसेच आंबा बागायतदार नंदन घोगळे सर आहेत. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की ह्या पालवी फुटण्यामागचं काय नेमकं कारण आहे ते त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. तर आपल्यासोबत आहेत नंदन घोगळे सर, जे एक आंबा बागायतदार आहेत तसेच एक प्रगतशील शेतकरी आहेत. शेती व्यवसाय हा त्यांचा पहिल्यापासून आहे. सर शिक्षक हे त्यांचं नंतरचं, पण पहिला त्यांची हे आहे ती शेतकरी म्हणून. तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की ही पालवी फुटण्यामागचं नेमकं काय कारण आहे. सर काय सांगाल, ही आता तुम्हाला दिसत आहे ही अवेळी आणि या डिसेंबर महिन्यात पालवी फुटण्याचं जे प्रमाण जे आहे ते देवगड तालुक्यात वाढलेलं आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? देवगड तालुक्यामध्ये, संपूर्ण देवगड तालुक्यामध्ये ही जी आता पालवी फुटलेली आहे, ही पालवी खरं म्हणजे चैत्र महिन्यामध्ये पालवी आली पाहिजे. आणि चैत्रात जर पालवी आली तर ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये ती पालवी येते आणि ती पालवी बकट असते आणि त्यानंतर तिला चांगला मोहर येतो. या ठिकाणी असं झालं आहे की वेळी अवेळी पडणारा पाऊस, अवकाळी पाऊस, आणि यामुळे जमिनीमध्ये जो गारवा निर्माण होतो आणि गारवा निर्माण झाल्यानंतर त्यामध्ये पुन्हा उष्णता वाढल्यानंतर पालवी फुटते आणि त्याचा परिणाम म्हणून ही जी आता जी पालवी येते आहे ही अवकाळी पावसामुळे पालवी आलेली आहे. ही पालवी खरं म्हणजे यापूर्वी आली असती तर याचा फायदा शेतकऱ्यांसाठी होऊ शकतो. चांगल्या प्रकारे मोहर येतो आणि तो मोहर टिकवण्यासाठी शेतकऱ्यांना अधिक औषधं किंवा औषधांची फवारणी करावी लागत नाही आहे. आता खरं सांगावं तर ही जी अनावश्यक पालवी आहे किंवा ह्या ज्या फांद्या आहेत, त्या फांद्या जुलै आणि ऑगस्टमध्ये जर आपण छाटणी केली तर त्याला चांगला फुटवा येतो आणि चांगली पालवी येते आणि त्या पालवी आल्यामुळे त्याला चांगला नंतर मोहर येतो. खरं म्हणजेच ही जी झाडं आहेत यांची खोडं आहेत आणि खोडाच्या खाली गवत किंवा पालापाचोळा असतो, तर तो पालापाचोळा किंवा गवत एका बाजूला स्वच्छ करून ठेवला तर तिथे वाळवी किंवा किडीचा प्रादुर्भाव होत नाही आणि मुळांना त्याचं संरक्षण होतं. आणि सूर्याची जी किरणं आहेत, प्रकाश आहे, तो प्रकाश त्या मुळांपर्यंत जाणं आवश्यक आहे. परंतु हे बहुतांश आपल्याकडे दिसत नाही. इथल्या प्रगतशील शेतकरी जे आहेत त्यांना एक विनंती आहे की आम्ही सगळे देवगड तालुक्यातील शेतकरी या झाडांचं संरक्षण, त्यांची वाढ आम्ही आमच्या मुलाप्रमाणे किंवा आमच्या जीवापेक्षा आम्ही जपतो, परंतु हवी तशी फलधारणा होत नाही आणि त्यामुळे शेतकरी नाराज होतो. तर शेतकरी नाराज न होता त्याने त्यांची जोपासना जर तांत्रिकदृष्ट्या, पारंपरिक नाही तर तंत्र शुद्ध, उदाहरणार्थ सांगावंसं मला वाटतं की आम्ही रासायनिक खतं वापरतो, तर ती सेंद्रिय खतांचा जर प्रयोग आम्ही केला तर नक्कीच त्यामध्ये बळकटी येऊ शकते आणि ती पालवी अगोदर येईल आणि शेतकऱ्याला भरपूर उत्पन्न मिळेल, भरघोस उत्पन्न मिळेल. आता काय होतं, शेतकरी फवारणीसाठी अतोनात पैसा खर्च करतात आणि त्यांना मिळणारं उत्पन्न हे तुटपुंजी आहे. त्यामुळे खर्च जास्त आणि नफा कमी, हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि आमच्या देवगडातला जो शेतकरी आहे हा शेतकरी समृद्ध झाला पाहिजे. यासाठी कृषी विभाग किंवा लोकप्रतिनिधी आहेत यांनी शेतकऱ्यांसाठी एक चांगल्या प्रकारे ज्याला आपण काय म्हणतो कार्यशाळांचं आयोजन करणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांमध्ये एक वेगळ्या प्रकारे त्यांच्यापर्यंत ही जाणीव आणि जागृती झाली पाहिजे, ज्याला म्हणतो अवेअरनेस. आणि हा जर अवेअरनेस निर्माण झाला, शेतकऱ्यांमध्ये जागृती निर्माण झाली,
तर नक्कीच आपला देवगड तालुक्यामध्ये जी आता पालवी येते 70% पालवी ही अजून आलेली नाही आहे. जवळपास 70% पालवी आली आहे आणि 30% अजून यायची बाकी आहे. म्हणजे ही पालवी डिसेंबर अखेर किंवा जानेवारीमध्ये जर पालवी आली तर मोहर कधी येणार आणि तो मोहर आपण टिकवायचा कसा? आणि जर तो मोहर जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये मोहर आला तर मग आंबा कधी येणार? आणि जर आंबा जर इथला आला त्यानंतर जर अवकाळी पाऊस पडला तर फळमाशीचा प्रादुर्भाव आहे आणि फळमाशीचा प्रादुर्भाव एकदा झाला की त्या आंब्याला किंमत कमी होते आणि अनेक रोग आहेत, थिप्स आहेत, तुडतुड आहे, मुंगी आहे आणि याचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी जर आम्ही पारंपरिक पद्धती सोडून जर प्रयोगशील यामध्ये काय करता येईल आणि अशा प्रकारच्या कार्यशाळा झाल्या, शासनाने जर घेतल्या शेतकऱ्यांना एकत्र करून आणि लोकप्रतिनिधी यामध्ये पुढाकार घेतला तर नक्की आमचा देवगड तालुका सुजलाम सुफलाम व्हायला वेळ लागणार नाही, असं माझं मत आहे. नक्कीच सर, आपला तालुका हा सुजलाम सुफलाम नक्कीच होणार. पण शेतकऱ्यांचं काय बाबा, चैत्र महिन्यात जी आहे ती पालवी येण्याचं महत्त्व आहे. चैत्र महिन्यात पालवी आली की ती पुढची प्रोसेसिंग व्यवस्थित होते. मग त्यामागचं चैत्र महिन्यातच यायला पाहिजे यासाठी आपण काय सांगाल? चैत्र महिन्यात पालवी येण्यासाठी आपण जी खतं वापरतो ती खतं ही रासायनिक खतं असावी. यामध्ये शेणखत असू देत किंवा पालापाचोळा कंपोस्ट खत असू देत किंवा गांडूळ खत असू देत, या खतांचा आपण जर वापर केला तर त्या झाडाकडे जी संपूर्ण त्याला टॉनिक म्हणतो आपण, नत्रयुक्त म्हणतो, ती सगळी त्याला टॉनिक्स त्याला मिळू शकतात. आणि एक आपला अशी धारणा झाली आहे की प्रत्येक वर्षी आम्हाला आंबा मिळाला पाहिजे. परंतु जर हापूसच्या बाबतीत जर विचार केला, तंत्रशुद्ध विचार केला, तर 1 वर्ष आड करून जर आंबा आला 1 वर्ष आड करून तर आम्हाला भरपूर पीक मिळू शकतं आणि हा चैत्रामध्ये जी पालवी येऊ शकते. पण आम्ही काय करतो, त्याच्यावर वेगवेगळे रासायनिक प्रयोग करतो, फवारण्या करतो, त्याला वेगवेगळी खतं देतो रासायनिक आणि त्याचा जो पोत आहे जमिनीचा तो बिघडत जातो आणि तो पोत बिघडल्यामुळे आणि पाऊस पडणारा हा अवकाळी पाऊस, अवेळी पडणारा पाऊस, मध्येच केव्हा ते लहरी पाऊस, वातावरणामध्ये झालेला बदल, थंडीचं प्रमाण कमी आहे. ती जर थंडी याच्यापूर्वी कशी थंडी असायची, चतुर्थी संपली की थंडी सुरू झाली, परंतु अजूनही आपल्याकडे हा डिसेंबर महिना उजाडला. आज जवळपास 7-8 तारीख आहे, उद्या 8 तारीख असेल, अजून थंडीचा पत्ता नाही. जर थंडी नसेल तर ह्याला पालवी जी आहे तशीच पालवी होणार आणि मोहर येणार नाही. आणि जर पावसाळ्यामध्ये सुद्धा आमच्या शेतकरी इथे जर मोहर पूर्वी यायचा तेव्हा शेतकरी काय करायचे, तर झाडावर मंडप घालायचे. त्या झाडाच्या खाली धूर किंवा एक वेगळी रासायनिक न करता सेंद्रिय फवारणी करायचे किंवा त्याला आपण काय म्हणू शकतो, तंबाखूचं पाणी, तांदळाचं पाणी कुजवून त्यावर मारायचे आणि त्यामुळे काय व्हायचं की त्या ह्याला पोषक वातावरण तयार व्हायचं आणि ती सगळी तुडतुड असू देत किंवा मुंगी असू देत, ती मुंगी मरून जायची आणि शेतकरी तो आंबा लवकरात लवकर मार्केटमध्ये पाठवायचे आणि सुरुवातीचा दर त्याचा असा असायचा की जवळपास 25-30 हजार रुपये पेटीला दर असायचा आणि ते शेतकऱ्याला परवडायचं. परंतु आता हा अवेळी पाऊस, आम्हाला प्रत्येक वर्षी भरघोस पीक मिळावं म्हणून आम्ही त्याला वेगवेगळी कल्ट्रास वापरतो किंवा रासायनिक खतं वापरतो आणि जमिनीचा पोत आम्ही त्याचा बिघडवलेला आहे. आमच्या मुलांप्रमाणे ते आहेत ना, जर आम्ही जास्त टॉनिक दिलं तर शेवटी त्याचा परिणाम विपरीत होतो आणि मग आम्हाला या सगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. ही जर पालवी टिकण्यासाठी आम्ही जर सगळ्यांनी प्रयत्न केले, 1 वर्ष आड करून आंबा आम्हाला मिळाला पाहिजे, तर आम्हाला नक्की भरघोस पीक मिळू शकतं. त्यासाठी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. नक्कीच सर, जी आपल्याला वाटते की चैत्र महिन्यात पालवी फुटायला पाहिजे, त्यानंतरची जी प्रोसेसिंग आहे, चैत्र महिन्यानंतर जो नोव्हेंबर, डिसेंबर या महिन्यात तो मोहर यायला पाहिजे, त्याबद्दल काय सांगाल? नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये जो मोहर आला पाहिजे त्यासाठीच मी सुरुवातीलाच म्हटलं की याची निगा, झाडांची जी आपण आपल्या मुलाप्रमाणे किंवा आमच्या तळहाताच्या फोडाप्रमाणे त्यांना आम्ही जपतो आहोत. तर तीच रासायनिक जी खतं न वापरता जर तुम्ही सेंद्रिय खतांकडे वळलात आणि त्याप्रमाणे जर तुम्ही काय केलात, त्या झाडांना असं म्हटलं जातं की आदल्या वर्षी जर मे अखेरीला आपण झाडांना थोडंसं पाणी दिलं तर पालवी लवकर येऊ शकते आणि ती जर पालवी टिकली तर आम्हाला नोव्हेंबर डिसेंबरमध्ये चांगल्या प्रकारे मोहर येऊ शकतो आणि भरघोस आम्हाला उत्पन्न मिळू शकतं. यासाठी लवकर पालवी येण्यासाठी आम्ही प्रयत्न केले पाहिजेत. जसं एखाद्या मुलाला आपण वाढवतो तसं ह्या झाडांना आम्ही वाढवतो आहोत आणि त्याचं जर आम्हाला जर भरघोस पीक मिळालं नाही तर उत्पन्न आमचं
कमी होईल आणि खर्च आमचा जास्त वाढेल. त्यामुळे आमचा कोकणातला शेतकरी, देवगडचा शेतकरी आमचा काय होतो, गरीब तो गरीब राहतो. आता बघा, एक मुद्दाम सांगावसं वाटतं की आमचा शेतकरी इथला आत्महत्या करत नाही आहे, परंतु आमचा शेतकरी आत्महत्या करत नाही म्हणून कोणी दुर्लक्ष करू नये, असं माझं प्रामाणिक मत आहे. कारण आमचा शेतकरी, कोकणातला शेतकरी, तो रत्नागिरीचा असू देत किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यातला आंबा बागायत असू देत किंवा इतर पिकं घेणारा शेतकरी असू देत, तो कधी आपली बाग ही आपल्या मुलांप्रमाणे जपतो. तो कधीही तिच्यावर रागवत नाही. पीक असू देत नसू देत आत्महत्या करत नाही किंवा सरकारला दोष देत नाही, किंवा तो शेतकरी आमचा इतका शोषिक आहे, तो रस्त्यावर कधी आंबे फेकत नाही किंवा रस्त्यावर आपली भाजी किंवा आपलं उत्पन्न फेकून देत नाही. तो एक काय करेल, जर आपल्या बागेत आंबे जर समजा कमी आले तर तरीही तो एक डझनभर किंवा अर्धा डझन आंबे दुसऱ्याला देईल किंवा सांगेल हे माझ्याकडून भेट घ्या. असं आमच्या शेतकऱ्याचं इथल्या नेचर आहे. तर असं हे नेचर टिकवण्यासाठी लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी सुद्धा आवाज उठवला पाहिजे. जसे आज इतर म्हणजे उदाहरणार्थ बघा, कोल्हापूर असेल, सांगली असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, बीड असेल, या जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस पडल्यानंतर लगेच आपल्याला टी व्हीवर बातम्या दिसत आहेत, शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया दिसतात की आमच्या पंचनामे करा, आम्हाला मदत द्या, पाऊस झाला. परंतु आमच्या इथे कोकणामध्ये किती जरी पाऊस पडला तरी आमचा कुठलाही शेतकरी अशी मागणी करत नाही. परंतु मागणी करत नाही याचा अर्थ असा नव्हे की त्या शेतकऱ्याकडे दुर्लक्ष व्हावा. परंतु लोकप्रतिनिधी एक माझी नम्र विनंती आहे, इथला शेतकरी जगला पाहिजे, इथला शेतकरी वाढला पाहिजे. त्यासाठी तुम्ही लोकप्रतिनिधींनी त्यांना पाठबळ द्या, त्यांच्या व्यथा तुम्ही शासन दरबारी मांडा. आणि त्यांना आता बघा, ज्या ठिकाणी हा मोहोर आलाय कुठे कुठे, तो संपूर्ण जळून गेलाय. कारण इथलं हवामान मधले काळात कसं धुकं वगैरे होतं, तर त्याच्याकडे कोणच लक्ष देत नाही, त्याची कुठे बातमी होत नाही, कुठे टी व्हीवर दिसत नाही. परंतु एखादी पुसटशी अशी बातमी येते. परंतु वर तुम्ही बघितलात घाटमाथ्यावर, तर त्यांच्या नेहमीच्या नेहमी बातम्या असतात सकाळपासून संध्याकाळपर्यंत. ही अशी कुठेतरी अनास्था जी आहे, ती अनास्था संपवून आमच्या लोकप्रतिनिधी किंवा आमचे शासनाने या शेतकऱ्यांना जगवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. तरच भविष्यकाळात आपल्या कोकणातील आंबा आणि आमचा जो शेतकरी, ज्याला आम्ही कोकणचा राजा म्हणतो किंवा संपूर्ण आंब्याचा राजा, आणि संपूर्ण जगभरामध्ये ज्याची ख्याती आहे देवगडच्या आंब्याची, ती ख्याती टिकून राहील यासाठी पुनश्च एकदा माझी नम्र विनंती आहे कोणाला, तर आमचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी हा विषय शासन दरबारी मांडला पाहिजे. जे चॅनल्स आहेत, टी व्ही चॅनल्स, त्यांच्यापर्यंत हा विषय पोचवला पाहिजे. तरच या शेतकऱ्याला भविष्यकाळात फायदा मिळेल. त्यांना पीक विमा जो आहे तो पीक विमा वेळेवर मिळाला पाहिजे. आणि जर सर्व शेतकऱ्यांनी पीक विमा जर उतरवला आणि त्यांना त्याचा फायदा मिळाला तर आमचा शेतकरी हा श्रीमंत व्हायला किंवा त्याचं जे दरडोई उत्पन्न आहे ते वाढायला वेळ लागणार नाही. नक्कीच सर, आंब्याची चव आहे ती जिभेवर रेंगाळणारी आहे, पण त्यासाठी जे शेतकऱ्याला जे काही कष्ट करावे लागतात ते त्याला माहीत आहे. आता ही अवेळी आलेली पालवी, त्याच्यामुळे त्यांना किती त्रास सहन करावा लागतो हे ज्या शेतकऱ्याला दुःख आहे ते त्यालाच कळतं आहे. आपल्यासोबत आता होते येथील शेती बागायतदार, तसेच व्यापारी, तसेच एक शिक्षक नंदन घोगळे सर. त्यांच्याकडून आपण जाणून घेतलं की कशा प्रकारे या ठिकाणी जी पालवी फुटलेली होती कलमाला, त्याबद्दल त्यांच्याकडून माहिती आपण घेतली होती. नागेश दुखंडे, कोकण 7 लाईव्ह, देवगड. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल इमिरत संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. आंबोलीगळे गावातील ऊस शेतीतून परत येत असताना शेतकऱ्यांना गव्यानं ठोकर दिली. गुरुवारी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. सुदैवानं यात कुणालाही गंभीर दुखापत झाली नाही.
गेळे येथील शेतकरी दीपक गवस, प्रमोद गावडे, लक्ष्मण गावडे हे आपल्या मालकीच्या मोटरसायकलवरून परतत असताना वाटेत हा प्रकार घडला. रस्त्यामध्ये उभ्या असलेल्या गव्या रेड्यानं त्यांच्या अंगावर चाल केली. मोटरसायकलला गव्यानं दिलेल्या ठोकरीत प्रमोद गावडे आणि दीपक गवस हे गटारीच्या दिशेनं फेकले गेले. त्यामुळे त्यांना दुखापत झाली. त्यावेळी आरडाओरड केल्यानं तो गवा पळून गेला. सुदैवानं कुणालाही गंभीर दुखापत झाली नाही. वन विभागाच्या आंबोली वनक्षेत्रपाल विद्या घोडगे कांबळे यांनी जखमींना अधिक उपचारासाठी सावंतवाडी इथं जाण्यास सांगितलं. सायंकाळी उशिरा घटनास्थळी जाऊन पंचनामा करण्यात आला. अधिक उपचारासाठी जखमींना आंबोली प्राथमिक आरोग्य केंद्रातून सावंतवाडीत नेण्यात आलं. याबाबत अधिक तपास आंबोली वन विभागाचे कर्मचारी करतात. आंबोली ऊस शेती परिसरामध्ये हत्तीनंतर आता गव्या रेड्यानं अक्षरशः धुमाकूळ घातलाय. लाखो रुपयांचं शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. हे शेतकऱ्यांचे नुकसान कोण देणार असा प्रश्न आता उपस्थित केला जात असून गव्या रेड्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी होते. अन्यथा आंदोलनात्मक पवित्रा घेऊ असा इशारा देण्यात आलाय. त्याला काय माहिती एवढं एकदम धावलं अंगावर धावल्यावर हे मारल्यावर आम्ही गटारमध्ये पडलो. तिथे एकच होता, मोठा होता, जबरदस्त मोठा, कमरेत आणि पाया कडनं आग लावून घरी येत होतो. त्या रस्त्यावर गौराडा उभा होता. आम्ही गाडीतून खालती उतरलो आणि त्याला हाकवण्यासाठी पुढे गेलो. तो रिटर्न आला आणि डायरेक्ट आमच्यावर धावून आला. जसं आम्ही गटार होतो बाजूला, गटात उडी मारली आणि गाडीला डायरेक्ट ठोकून पळाला. मी होतो तुकाराम गवस होतो आणि माझे वडील लक्ष्मण गावडे. एकच मोटरसायकलवर हल्ला केला. एक मोटरसायकल तिकडे लांब होती. माझी मोटरसायकल करून मी हळूहळू पुढे येत होतो गव्हाला हाकवायसाठी. तो रिटर्न आला आणि आमच्या मोटरसायकलला मारला. मोटरसायकल धावून आला तर आम्ही गटारात उडी मारली. आता नाही जर बरं वाटलं तर उद्या मग सावंतवाडीला जाणार. सगळं वापस हे रिपोर्ट मुका मार लागल्यामुळे सावंतवाडीला सगळं आता रिपोर्ट करावे लागणार हॉस्पिटलला जाऊन. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. जमीन विक्री करून हिश्श्याचे पैसे न दिल्यानं रागाच्या भरात काकाच्या डोक्यावर, शरीरावर फावड्यानं हल्ला करत प्रभाकर नाईक यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी आरोपी शैलेश वसंत नाईक याला दोषी ठरवत प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश S.J. भारुका यांनी 10 वर्ष सश्रम कारावास आणि 1,000 रुपये दंड ठोठावलाय. याबाबत जिल्हा न्यायालयात सुनावणी झाली. याची माहिती सरकारी वकील गजानन तोडीकर यांनी कोकण 7 लाईव्हशी बोलताना दिली. बघा, 17/10/2021 रोजी हा आरोपी शैलेश वसंत नाईक याने पैशाच्या कारणावरनं आपला काका प्रभाकर याच्या डोक्यात फावड्याने मारून, डोक्यावर तसंच इतर शरीरावर मारहाण करून त्याला गंभीर जखमी केलेलं होतं. त्याची फिर्याद दिली होती संतोष नाईकने आणि त्यावरून सावंतवाडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला होता. त्याचे तपासकाम सावंतवाडी पोलिसांनी केलेलं. आपल्याकडे गुन्हा चार्जशीट आल्यानंतर आपण जे महत्त्वाचे साक्षीदार जे आहेत ते तपासलेले आहेत. त्यामध्ये डॉक्टर असतील, महत्त्वाचे प्रत्यक्षदर्शी असतील आणि काही पंच विटनेस अशा लोकांची साक्ष घेतलेली, एकूण 8 साक्षीदारांची महत्त्वाचे पुरावे आपण रेकॉर्डवर आणलेले आहेत. यामध्ये आरोपीतर्फे असा सुद्धा डिफेन्स घेण्यात आला होता की आम्ही काही वेळ मनोरुग्ण होतो, म्हणजे मानसिक स्थिती आमची बिघडलेली होती. तर काही वेळेला त्यांनी असा पण डिफेन्स घेतला की अन्य लोकांनी मारहाण केली. परंतु हे सगळं त्यांचा जे डिफेन्स आहे ते डिफेन्स खोडून काढण्यात सरकार पक्ष यशस्वी झालेला आहे आणि मुद्देसूद मांडणी करून त्याचप्रमाणे काही वरिष्ठ न्यायालयाच्या निवाड्यांचा आधार घेत आम्ही युक्तिवाद देखील केलेला होता. काल माननीय जिल्हा सत्र न्यायालयाने आरोपीला दोषी धरलं आणि आज शिक्षेच्या मुद्द्यावर सुनावणीसाठी ठेवलेली होती. आज त्याच्यावर सुनावणी झाली आणि मान्य न्यायालयाने त्याला भादवी कलम 304 पार्ट 1 खाली दोषी धरून 10 वर्ष सश्रम कारावास आणि 1,000 रुपये दंड अशी शिक्षा सुनावलेली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार, ख ख खमंग ग ग गोकुळ अगदी घरच्यासारखं. कणीदार, खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाची सुरुवात झाली आहे. माणगाव येथील श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालयात हे प्रदर्शन भरवण्यात आलंय. पाहुयात कसं आहे हे विज्ञान प्रदर्शन. वाचन संस्कृती वाढली पाहिजे. वाचन ही एक संस्कृती आहे, ती वाढली पाहिजे. तरुणांची व्यसनाचे वाढते प्रमाण हा एक चुकीचा विषय आहे. तर आजचे व्यसन ही तरुणांची फॅशन झाली आहे. हे मॉडेलचं नाव नित्योपयोगी बॅटरी चार्जर. हे मॉडेल एक बॅटरी जी माझ्याकडेच होती माझ्या कारमध्ये, नंतर एक फॅन आणि याच्या आतमध्ये एक बॅटरी आहे. ती हा फॅन फिरल्यावर बॅटरी चार्जिंग होते आणि त्यानंतर हे बटन चालू करून आपण वापरू शकतो. जसं मी इकडे 2 बल्ब लावले आहे, बघू शकता. त्याचा उपयोग आपण याच्यापासून बॅटरी चार्जिंग करू शकतो, आपला मोबाईल चार्जिंग करू शकतो. याला आपला मोबाईल चार्जिंग करण्यासाठी याला सॉकेट लावायचं आहे, मी लावणार आहे आता. तर अशा प्रकारे हे मी सोपं आणि बिन पैशाचं मॉडेल बनवले. धन्यवाद. माझं मॉडेल न्यूक्लिअर ॲटॉमिक एनर्जीवरती आहे. ते मॉडेल आहे की फ्युचरमध्ये इलेक्ट्रिसिटी कशी प्रोड्यूस करायची आणि कोणत्या हाय प्रोसेसमध्ये. मग हे मॉडेल आम्हाला असं सांगतं की हे जे मॉडेल आहे त्याने इलेक्ट्रिसिटी जास्त हेवी वोल्टमध्ये प्रोड्यूस होते, जशी की स्टीम आणि ह्यानी होते तशी होत नाही. त्याच्याहून जास्त एनर्जी आम्हाला ह्या मॉडेलमध्ये मिळते. हे न्यूक्लिअर ॲटॉमिक प्लांट आहे जे आम्हाला जास्तीत जास्त आणि खूप युनिट्समध्ये इलेक्ट्रिसिटी देतं. फॉर फ्युचर जनरेशन हा हे प्लॅन एक सक्सेसफुल प्लॅन आहे. माझे नाव सार्थक अमित कल्याणकर, शाळा कडावल नंबर 1. मी आज स्मार्ट एअर कूलर बनवला आहे. हा आपल्याला उन्हाळ्यात उपयोगायला येतो. आजूबाजूला उन्हाळ्यात उष्ण हवा असते, ती उष्ण हवा ह्या साईडने एअर कूलर शोषून घेते व या इथे बर्फ ठेवल्यामुळे आणि या बॉटलमध्ये पाणी आणि तुळशीचा पाला टाकला आहे. ह्याच्या तुळशीचा पाला आयुर्वेदिक असतो आणि त्यातून शुद्ध हवा येऊ शकते. आणि इथे आम्ही एक्झॉस्ट फॅन लावला आहे, यातून आपल्याला थंड आणि शुद्ध हवा मिळते. शिक्षणामध्ये दर्जा आहे, ज्याच्यामध्ये गुणवत्ता आहे. जे सर्वात टिकाऊ शिक्षण मिळालं पाहिजे. टाकाऊ शिक्षणाची आज गरज नाही आहे. आजचा विद्यार्थी आपण टाकाऊ करायचं नाही तर टिकाऊ शिक्षण टिकाऊ करायचं आहे, त्याला उभा करायचा आहे. जगाच्या स्पर्धेत, देशाच्या स्पर्धेत आपला विद्यार्थी टिकला पाहिजे. आणि ही प्रामुख्याने जबाबदारी जशी शिक्षणाची आहे तशी पालकांची पण आहे. हा महत्वाचा विषय आहे. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना दर्जेदार टिकाऊ संस्कारक्षम शिक्षण दिलं पाहिजे. व्यक्ती विकासाला वाव देणारं शिक्षण पाहिजे. व्यक्तीचा विकास झाला पाहिजे. व्यक्ती विकास हा महत्वाचा मुद्दा आहे. प्रत्येक विद्यार्थी हा व्यक्ती विकासाने प्रवृत्त झाला पाहिजे, तयार झाला पाहिजे. शिस्तप्रिय शिक्षण देणे ही आज काळाची गरज आहे. आज बऱ्याच ठिकाणी पाहतोय त्या विद्यार्थ्यांमध्ये शिस्त आढळत नाही. ही शिक्षणाची जबाबदारी जशी शिक्षकांची आहे तशी पालकांची पण आहे, असं मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो. तुमच्या मुलावर तुमचं खरोखरच प्रेम असेल तर त्याला त्याच्या डोळ्याने पाहू दे, त्याला त्याच्या कानाने काहीतरी ऐकू दे, त्याला त्याच्या मनाने अनुभव घेऊ दे आणि त्याला त्याच्या हाताने काहीतरी करू दे. हे जे हाताने काहीतरी करू देत आहे ना, हाच जो मुख्य संदेश आजच्या आपल्या विज्ञान प्रदर्शनामध्ये अपेक्षित आहे की विद्यार्थ्यांनी कृतीशील राहावं आणि काहीतरी कृतीशील राहून काही ना काही नवनिर्मितीच्या मागे राहावं. हा या प्रमुख दृष्टिकोनातून त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या जे आता आपण विज्ञान घेतात ऐकलं, तो वैज्ञानिक दृष्टिकोन विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जागृत व्हावा. या दृष्टिकोनातून अशा प्रकारे दरवर्षी NCERT दिल्ली आणि आपल्या महाराष्ट्राचा शाळा शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम दरवर्षी आपल्याकडे घेतला जातो. यावर्षी आपला उपक्रम यावेळी संपन्न होत आहे. आता या उपक्रमामध्ये
हे जे विषय वगैरे निश्चित केले जातात ते साहजिकच समाजाच्या गरजा म्हणजे मॉडेल मांडणीचे जे विषय असतात ते सर्वसाधारणतः समाजाच्या गरजा, या गरजा आपल्याला कशा पूर्तता करता येतील या दृष्टिकोनातून काही वैज्ञानिक शोध निघेल का या दृष्टिकोनातून अशा प्रकारचे विषय निश्चित केले जातात. आणि त्यामध्ये प्रामुख्याने यंदाचे जो विषय आहे ते आरोग्य, काही मॉडेल आपल्याला बघताना यावर्षी आरोग्य, जीवन आणि शेती. आपला भारत देश कृषी प्रधान आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. शेतकऱ्याबाबत असं म्हटलं जातं, शेतकरी असा एक पात्र आहे तो कोणत्याही धर्मासाठी काम करत नाही, कोणत्याही पंथासाठी काम करत नाही, कोणत्याही जातीसाठी काम करत नाही, आयुष्यभर तो फक्त मातीसाठी काम करतो. अशा या आपल्या शेतकऱ्यासाठी जो पारंपरिक समजा आपल्या अवजारांच्या साहाय्याने शेती करतोय त्याच्यासाठी आधुनिक काही नवीन तंत्रज्ञान आपल्याला विकसित करता येतील का, अशा प्रकारचे मॉडेल निर्माण करता येतील तर अशी मॉडेल आपल्याला मला सांगायला अभिमान वाटतो. जे गेल्या वर्षीचं आपल्या तालुक्यातलं लिंगेश्वर कुरसुली महाविद्यालयाचं जे मॉडेल स्टेट लेवलला सेकंड दुसऱ्या नंबरला बसलं होतं आणि ते ह्या वर्षी नॅशनलच्या लेवलला त्या मॉडेलची निवड झालेली आहे. आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अभिमानी बाब आहे आणि त्यांचं मॉडेल अशाच प्रकारे शेतकऱ्याचे कष्ट हलके करण्याच्या दृष्टिकोनातून असं त्याने ते बनवलेलं गेल्या वर्षीचं मॉडेल होतं. ते यंदा आपल्या तालुक्याचं प्रतिनिधित्व देशाच्या प्रतिनिधी करते. आपल्या सगळ्यांच्या अभिमानाच्या दृष्टिकोनातून ही बाब आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार, ख ख खमंग ग ग गोकुळ अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. नेमळे कुंभारवाडी रस्त्याचं खडीकरण आणि डांबरीकरण, संरक्षण भिंतींचं भूमिपूजन खासदार विनायक राऊत यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विकासासाठी ग्रामस्थांसोबत असल्याचा विश्वास सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्याचे खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केला. नेमळे ग्राम सचिवालय अद्ययावत करण्याचा शब्द त्यांनी दिला. तर लोकप्रतिनिधी म्हणून आपण नेहमीच सोबत आहोत असा विश्वास खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केला. विनायक राऊत यांच्या हस्ते आणि नेमळेगावच्या सरपंच दीपिका भैरे यांच्या उपस्थितीत या कामाचा शुभारंभ करण्यात आला. खडीकरण आणि डांबरीकरणासाठी 17 लाख रुपये मंजूर करण्यात आले. या कार्यक्रमानंतर खासदार राऊत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर यांनी नेमळे ग्रामपंचायतीला भेट दिली. यावेळी सरपंच दीपिका भैरे आणि उपसरपंच सखाराम राऊळ यांनी ग्रामपंचायतीच्या वतीनं खासदार विनायक राऊत, अरुण दुधवडकर, संजय पडते, शैलेश परब यांचा सत्कार करण्यात आला. खासदारांच्या माध्यमातून नेमळे गावामध्ये 15 कोटीहून अधिक रकमेची विकास कामं झालेली असून त्यांच्याप्रती कृतज्ञता तालुका प्रमुख रुपेश राऊळ यांनी व्यक्त केली. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कुडाळ नगरपंचायत क्षेत्रातील कचरा संदर्भात भयानक वास्तव समोर आलाय. नगरपंचायत मालकीची जागा नसल्यानं एका खासगी जमिनीत कुडाळ नगरपंचायतनं कचरा डेपो सुरू केलाय. मात्र नगरपंचायत हद्दीतील नागरिकांनी याला विरोध केलाय. याचा आढावा घेतला आमचे कुडाळ प्रतिनिधी प्रसाद पाताडे यांनी. कुडाळ नगरपंचायत स्थापन होऊन तब्बल 7 वर्ष उलटले, मात्र कुडाळवासियांचा कचऱ्याचा प्रश्न अद्याप संपलेला नाही. घनकचरा प्रकल्प, ओल्या कचऱ्याचे प्रकल्प प्रस्तावित असताना नागरिकांसमोर या कचऱ्याचं करायचं काय असा गंभीर प्रश्न उभा ठाकलेला आहे. याचाच आढावा घेण्याचा प्रयत्न केलाय कोकण 7 लाईव्हनं. कचरा व्यवस्थापन आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचं असताना कुडाळ नगरपंचायतनं त्यासाठी केलेल्या उपाययोजनेचा इथल्या नागरिकांना उलटा त्रासच सहन करावा लागतोय. दुर्गंधी, भटक्या कुत्र्यांची संख्या वाढल्यानं उलट्या चिंताच वाढल्या. इथे कचरा डेपो आमच्या विठ्ठलवाडीच्या इथे बांधला गेलेला आहे, म्हणजे एक आहे. तर हा एक मोठा आमच्यासाठी समस्या झालेली आहे. कारण काय झालं की माझी दोन लहान मुलं आहेत. मोठी मुलगी माझी 12 वर्षाची आहे, लहान मुलगा आहे माझा 3 वर्षाचा.
तर आज ह्यात माझ्या 2 मुलांना इथं रस्त्यावर फिरायला घेऊन जाणे आज इतकं अवघड झालेलं आहे, कारण इथं कुत्रे भयानक प्रमाणात मोकाट सुटलेले आहेत आणि ते निव्वळ त्या वरच्या डेपोच्या कारणाने इथं खाली येत आहेत. आणि पुन्हा कावळ्यांचं पण एक मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. ह्या सगळ्यांचा त्रास भयानक आम्हाला होतो आहे. इथून जाता येताना लोकांना आजकाल इतकी भीती वाटत आहे की कधी कुठला कुत्रा अंगावर येऊन अटॅक करेल, असे टोळक्याने कुत्रे मध्ये मध्ये बसलेले आहेत. तर ह्याच्यावर एक आम्ही इथं आता पाठपुरावा हा केलेला आहे नगरपंचायतीकडे, पण ते इथं अजिबात लक्ष देत नाहीत. तर त्यांनी इथं आम्हाला सहकार्य करावं, काहीतरी आमच्या इथं लोकांच्या दृष्टीच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून काहीतरी त्यांनी आमच्यासाठी एक सक्रियता दाखवावी अशी अपेक्षा करतो. आमच्या इथे घराच्या बाजूलाच नगरपंचायतीने कचरा डेपो केलेला आहे. पूर्वी हा इथे नव्हता, पण गेले 2 वर्ष इथे मॅक्झिमम त्रास लोकांना होण्यासाठी आम्ही सहन करत आहोत. पहिल्यांदा आम्ही लोकप्रतिनिधी सदस्य नगरपंचायती यांना हे गोष्ट निदर्शनास आणली. त्यांनी सांगितलं 6 महिन्यात आम्ही जागा बदलतो म्हणून सांगितलं. ॲक्च्युअल 6 महिन्याने आता जवळ 8-10 महिने झाले आहेत. पण वस्तुस्थिती ह्याच्यात आम्ही मात्र सगळे इथले नागरिक विठ्ठलवाडीतले सफर होत आहोत. कारण त्या डेपोतले काही प्राण्यांचे अवयव इथे कावळे किंवा इतर त्यांची विष्ठा हे कावळे किंवा इतर जनावर घेऊन कुत्रे इथे घेऊन येत आहेत. आमच्या घराच्या बाजूला अशा टाकले जातात ते ह्या, आणि त्यामुळे दुर्गंधी भयंकर पसरली आहे ह्या बाजूला. इवन मार्च-एप्रिल नंतर इथे पाऊस पडायच्या अगोदर आणि पाऊस पडल्यानंतर माशा अफाट त्रास आहेत घरामध्ये. प्रत्येक काही उपयोग नाही अशा अवस्था आमची होते, कारण माशा भयंकर येतात इथे आणि त्याचा त्रास या सगळ्या उपद्रव लोकांना होतो तिथे. आणि यासाठी आम्ही वेळोवेळी ही बाब लोकप्रतिनिधी इथल्या सदस्यांना निदर्शनास आणली, पण त्यांच्याकडनं आम्हाला जे हवं तशा पद्धतीने काम केलं जात नाही. त्यामुळे अजूनही आम्ही ते सहन करण्यापलीकडे आम्ही काही करू शकत नाही ना, अशी आमची अवस्था आहे. प्रशासनाला म्हणजे सरकारकडनं काही अपेक्षा आहे? हो, सरकारनं ते जागा लवकरात लवकर बदलावी. लोकांचं आरोग्य विचारात घेऊन त्यांनी या संदर्भातली पावलं उचलली पाहिजेत ना वेळीच. अरे विलंबच होते त्यांच्याकडनं. आता परत पाऊस झाला की माशा परत त्याच्या आधी मेमध्ये सुरू होणार. बघा 6 महिने गेले, 6 महिने तर कधीच झालेले आहे या गोष्टीला. कुडाळातल्या कचरा डेपोचा प्रश्न दिवसेंदिवस जटिल बनत चाललाय. कचऱ्याच्या प्रश्नावरून सत्ताधारी विरोधकांनी मात्र आरोप प्रत्यारोप करण्यास सुरुवात केली आहे. आणि सर्वप्रथम आपल्या चॅनलला मी धन्यवाद देतो. असे सामाजिक आणि अतिशय जटिल प्रश्न आहेत ते आपण आपल्या चॅनलमधून सतत उठवत आहात आणि कुडाळच्या विकासासाठी आपलाही सहभाग होतो आहे. गेली जवळजवळ 20 ते 25 वर्ष हा कचरा गंभीर प्रश्न आहे की जशी कुडाळची लोकसंख्या वाढते तशी कचऱ्याचे ढिगाचे ढीग लागत आहेत. आज आम्ही ग्रामपंचायत असतेवेळी ग्रामसभेमध्ये अनेक प्रश्न उठवले होते, तेव्हा प्रत्येक टायमाला आम्हाला असं सांगण्यात आलं की सरपंच किंवा ग्रामपंचायत अधिकारी की आम्हाला अधिकार नाही, आम्हाला निधी नाही आहे, आम्हाला फंड नाही आहेत, अशा प्रकारे अनेक वेळा ग्रामसभेमध्ये मांडण्यात आलं. त्याचप्रमाणे आज त्याच्यानंतर आम्ही नगरपंचायत होण्यासाठी माननीय पालकमंत्री दीपक केसरकर यांच्याकडे पत्र दिलं होतं, वैभव नाईक यांच्याकडे पत्र. याचं कारण काय, ते कुडाळमध्ये सुविधा मिळाव्यात. आज अनेक सुविधा अभावी कुडाळ हे जवळजवळ आता नाही म्हटलं तरी 9 वर्ष होत आली नगरपंचायतमध्ये. तर अनेक प्रश्न आहेत. यातला गंभीर प्रश्न म्हणजे कचरा प्रश्न. मध्यंतरी सुका कचरा, ओला कचरा यासाठी गाड्या फिरायच्या. सकाळी आता नाही म्हटलं की 8 वर्ष 9 वर्ष एकच गाणं लागतं की कचरा स्वच्छ कुडा, सुंदर कुडा, हे असं अनेक सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत एकच गाणं असतं की. पण ॲक्च्युअल ही वस्तुस्थिती नाही आहे. कचरा यापूर्वी पहिल्या टर्मने कचऱ्यासाठी जागा अवेलेबल केली होती, जागा विकत घेतली होती. त्याचं पुढे काय झालं होतं नागरिकांतर्गत अद्यापर्यंत तो विषय पोचला नाही. त्याच्यानंतर दुसऱ्या टायमाला आता MIDCमध्ये जागा बघितली आहे, पण अद्यापर्यंत तो प्रकल्प झाला नाही. आज वेंगुर्ल्यासारख्या एका साईडला पडलेल्या शहरामध्ये आज कचऱ्याचे विघटिकरण करून चांगल्यापैकी लोकांनाही त्याचा लाभ मिळतो आहे, नगरपंचायतचा फंड वाढतो आहे आणि अशा पद्धतीने ते कुडाळचे सदस्य वेंगुर्ल्याला पण व्हिजिट दिले होते, परंतु अद्यापर्यंत कचऱ्याचं काही झालं नाही. आज बघितलं तर
बुधवारच्या बाजारच्या दिवशी संबंध ST स्टँडपासून तुझ्या पोलीस स्टेशन जगत संबंध माणसं बसलेली असतात. आज जर सकाळी जर तुम्ही रेखणी केली असतील तर संबंध कचऱ्याची घाण ही कुडाळमध्ये येणाऱ्या लोकांना दिसते आहे. कारण काय तर नगरपंचायतचं ह्या बाबतीत सर्व दृष्टिकोनातून दुर्लक्ष होत आहे. आज भाजी मार्केट पडून आहे आणि त्याच्यामुळे हा कचरा संबंध गावभर जे कोण भाजी विकत आहेत किंवा जे बाहेरसून येणारे व्यापारी आहेत तर ते कचरा टाकूनच जातात आणि नंतर ते नगरपंचायत कचरा उचलते. नगरपंचायतला ह्याच्यामधून मिळणारा फंड किती आहे आणि होणारा खर्च आहे ह्याचा कधी ताळमेळ केला आहे का? आणि ह्या पुढेही कुडाळवासियांना कचऱ्याचे जो को प्रकल्प आहे तो केव्हा पाहायला मिळणार आहे? आम्ही ह्यापूर्वी पेपरमधूनही किंवा इतर ह्याच्यातूनही आम्ही एक ह्याच्याप्रमाणे म्हणजे नगरपंचायतपेक्षा ग्रामपंचायत बरी हे का बोललो होतो की नगरपंचायत झाल्यापासून फक्त लोकांचे फंड वाढले, घरपट्टी वाढली आहे, पाणीपट्टी वाढली आहे, म्हणजे असे फंड फक्त वाढले आहेत, बाकी सुविधा बाबतीत काहीच नाही. आज बाजारपेठेवरती लक्ष देणारे नगरसेवक अजूनही तयार झालेले नाही आहेत की या बाजारपेठेला काय पाहिजे, स्थानिक नागरिकांना काय पाहिजे. कचऱ्याचे जिकडे तिकडे कचऱ्याचे ढेर त्यामुळे रोगराई पसरण्याचा अतिशय गंभीर प्रश्न कुडामध्ये आज पुढे पाठी होणार आहे. आणि अशा पद्धतीने नगरपंचायतीने वेळेत जर पावले ना उचलली तर माझं प्रत्यक्ष असं मत आहे की पाठचे 17 नगरसेवक आणि आताचे 17 नगरसेवक त्याचप्रमाणे CO साहेब हे ह्या विषयाला जबाबदार आहे. कुडाळ नगरपंचायतला स्थापन होऊन जवळजवळ 7 वर्ष पूर्ण होत आली. 100% कचरा उचलला जात नाही आणि कचऱ्याचा विल्हेवाट लावण्यासाठी दत्तनगर येथील गोदडवाडी येथे त्या ठिकाणी जागा घेतली गेली. ज्या जागेची किंमत 13,000 प्रति गुंठा होता ती जागा 2.5 लाख प्रति गुंठा रुपयाने घेतली. जवळजवळ 48 लाखाचा चुरडा झाला असं मी म्हणेन. त्याचं कारण ती जमीन घेतल्यापासून आजपर्यंत त्या ठिकाणी कचऱ्यावर प्रक्रिया होणारा त्या ठिकाणी प्रकल्प उभारला गेलेला नाही आणि त्यामुळे तो कचरा कुठे टाकावा तर तो खाजगी जमिनीमध्ये कचरा सध्या स्थिती टाकला जातो आणि त्या कचऱ्यामुळे आजूबाजूच्या लोकांना प्रचंड त्रास त्या ठिकाणी होतो. दुसरी गोष्ट म्हणजे हा जो पैशाचा चुराडा केला गेला त्याविषयी तत्कालीन नगरसेवकांनी आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसैनिकांनी आमदार वैभव नाईक यांच्याकडे तक्रार केली होती. परंतु आमदार वैभव नाईक यांनी अक्षरशः धुळफेक करण्याचं काम केलं. त्यासंबंधी इन्कम टॅक्सला त्यांनी पत्र दिलं परंतु त्याचा पाठपुरावा केला नाही. वेळोवेळी सांगूनसाठी एकाने दुर्लक्ष केलं. त्यामुळे जनतासुद्धा त्यांच्याशी नाराज आहे आणि हे सर्व करत असतानासुद्धा आपल्या कुडाळ शहरातील कचरा निर्मूलन म्हणजे कचऱ्याची विल्हेवाट लावण्याची प्रक्रिया आजपर्यंत घडली नाही. हे फार मोठं दुःख आहे आणि ह्यापुढे ह्याविषयी सर्वांनी एकत्र येऊन या संबंधित मार्ग काढला पाहिजे अशी मी अपेक्षा करतो. खरं म्हणजे हा प्रश्न सगळ्यात प्रायोरिटीवर घ्यायला पाहिजे. आमची जेव्हा मी आरोग्य सभापती होती तेव्हाही आम्ही हा प्रश्न अगदीच हायलाईट केला होता आणि स्वतः त्याच्यात इन्व्हॉल्व होऊन आम्ही काम केलं होतं की ती जागा मिळवावी. MIDCकडे घनकचरा निर्मूलन हा प्रकल्प करावा आणि घनकचऱ्यापासून वीज निर्मिती जो की आम्ही सगळेजण बघून आलेलो, आत्ताचेही नगरसेवक जाऊन बघून आलेले आहेत. पण त्याच्यावर म्हणावा तितका आपण जोर देत नाही असं मला वाटतं की प्रायोरिटीवर सगळं विकास काम कुठलंही आपण जोर लावून करतो पाहिजेच म्हणून. पण सर्वसामान्य माणसापासून ते लोकप्रतिनिधीपर्यंत जर ह्याला जोर लावला तर हे काम नक्की होईल आणि एकमेकाला समजून सांगितलं की हा प्रकल्प म्हणजे दुर्गंधी नाही. आपण जी दुर्गंधी कचऱ्याच्या स्वरूपात निर्माण करतो ती दुर्गंधी पूर्णपणे नष्ट होऊन त्याच्यापासून एखादा चांगलं उत्पादन निर्माण व्हावं ह्यासाठी करायचा आम्ही घाट घातलेला होता. अजूनही त्या गोष्टीचं टेंडर झालेलं आहे, पैसे त्याच्यासाठी आहेत. जेव्हा गेल्या वेळेस आम्हाला MIDCने प्लॉट दिला होता तेव्हा तिथल्या ग्रामपंचायतीच्या लोकांनी तिथे विरोध केलेला, स्थानिक लोकांनी विरोध केलेला. पण तेव्हा आमच्यासोबत तिथले आमचे नगरसेवक सगळे भूमिपूजनाला होते. पण हे असताना प्रत्येक जर लोकप्रतिनिधीने ह्याच्यामध्ये लोकांना समजवायचा प्रयत्न केला असता तर नक्कीच त्याच्यातनं मार्ग निघाला असता. लोकांच्या विरोधामुळे
सगळं ते ठप्प झालं. आजही MIDCने आम्हाला दुसरा प्लॉट तेव्हा देऊ केलेला होता. आम्ही तत्कालीन सत्ताधारी नगरसेवकांनी याच्यासाठी उपोषण केलं होतं. तो प्लॉट देताना पण आम्हाला अटी शर्ती आता मागवल्या जात आहेत. तोही MIDCकडनं आता आम्हाला दिला जात नाही आहे. त्याच्यामुळे हा प्रकल्प होणं आवश्यकच आहे. ह्या प्रकल्पापासून काहीही आपल्याला त्रास, सर्वसामान्य माणसाला त्रास नाही, म्हणून तो प्रकल्प लवकरात लवकर व्हावा यासाठीच खरं म्हणजे 17+2 19ही नगरसेवकांनी इतर विकास कामांपेक्षा त्याच्यावर लक्ष देऊन तो झाला पाहिजे. आणि नागरिकांनी याच्यामध्ये कुडाळचा प्रश्न म्हणून बघून सगळ्यांना सपोर्ट केला पाहिजे. इथे पक्षविरोध काम होणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. बघितला तर गेले कित्येक वर्ष कुडाळ शहरामध्ये पहिलं डम्पिंग ग्राउंड बघायला गेलं तर लक्ष्मीवाडीच्या बाजूला होतं. त्या ठिकाणी लोकांचा विरोध झाला. तिथे डम्पिंग ग्राउंड होत असताना लोकांचा नेहमी विरोध होतच असतो. आणि जेव्हा महाविकास आघाडीची आमची सत्ता आल्यानंतर पहिल्यांदा गांभीर्याने आम्ही असेल किंवा आमचे सर्व नगरसेवक प्रशासनाने हा प्रश्न सोडवण्याचं आम्ही योजलं होतं. आणि त्यानंतरच हल्लीच आम्ही 3 ते 4 महिन्यापूर्वी पुणे येथे जाऊन जो बायोगॅस प्रकल्प आहे त्याला सर्व नगरसेवक आणि प्रशासनाने आम्ही भेट दिली होती. कुडाळ शहरात जो कचरा निर्माण होतो त्याच्यापासून बायोगॅस होईल आणि बायोगॅसमधून ऊर्जा निर्मिती होईल आणि कचऱ्याचा प्रश्न देखील सुटेल ही आमची यातून भावना होती. त्यासाठी प्रशासनाने पण आम्हाला चांगलं सहकार्य केलं होतं. आणि येणाऱ्या काळामध्ये कुडाळातील मासे मार्केटमधला कचरा असेल किंवा आपल्या शहरामध्ये नागरिकांकडनं जो निर्माण होणारा कचरा असेल किंवा भाजी मार्केटमधून जो कचरा निर्माण होणारा कचरा असेल त्याच्यापासून आम्ही बायोगॅस प्रोजेक्ट उभा करू आणि कुडाळ शहरातील जो गंभीर बनत चाललेला कचऱ्याचा प्रश्न आहे तो सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. कुडाळ नगरपंचायत स्थापन होऊन 7 वर्ष उलटली तरी कुडाळ शहरवासियांचा कचऱ्याचा प्रश्न जैसे ते असल्याचं पाहायला मिळालं. याबाबत कोकणसात लाईव्ह चॅनलने आढावा घेतला असता एक भयान वास्तव समोर आलं आहे. कुडाळ नगरपंचायत हद्दीतील विठ्ठलवाडी येथील डोंगरावर असलेल्या अवैध कचरा डेपोमुळे तेथील नागरिकांना त्रास होतोय असं त्या नागरिकांचं म्हणणं आहे. आमचं आरोग्यही धोक्यात आहे. वाढते कावळे असतील तसेच कुत्रे असतील याचा त्रास आम्हाला होतोय. याची नगरपंचायतने तातडीने व्यवस्था करावी, या कुत्र्यांचं काहीतरी करावं अशी मागणी या नागरिकांकडनं केली जाते. मात्र याबाबत सामाजिक कार्यकर्ते प्रसाद शिरसाट यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी असं सांगितलं, नगरपंचायतपेक्षा ग्रामपंचायत बरी होते. तर संजय बोगटे यांनी त्यावेळी खरेदी केलेल्या कचरा डेपोचं काय झालं, आमदार वैभव नाईकांनी याबाबत पत्र देऊन चौकशीची मागणी केली होती, त्याचं काय झाले असे प्रश्न उपस्थित केले. मात्र याबाबत सत्ताधारी नगरसेवक मंदार शिरसाट यांच्याशी चर्चा केली असता कुडाळ शहरवासियांचा कचऱ्याचा प्रश्न येत्या काही दिवसातच सुटेल असं त्यांनी सांगितलं. मात्र कुडाळ नगरवासियांचा कचऱ्याचा प्रश्न सुटेल का आणि तो तातडीने सोडवण्याचा प्रयत्न सत्ताधारी करतील का असे अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. तर नागरिकांकडनं याबाबत तात्काळ कारवाई करत आमचे प्रश्न सोडवा, कचऱ्याची व्यवस्था करा अशी मागणी या ठिकाणी करण्यात येताना पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन साहिल बागवेसह प्रसाद पाताडे, कोकणसात लाईव्हसाठी कुडाळ. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. कुडाळात कचरा डेपोचा वाद पेटणार, यंदा देवगड हापूसच्या उत्पादनात घट होणार आणि रवींद्र चव्हाणांविरुद्ध केसरकर राणे एकत्र, बबन साळगावकर यांचा दावा. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.